काल चुडी पूज केलेलं नाही गो आमगे ते आणि आज कसं स्पेशल असता कालचे पंचकदाई आणि फोव केलेला आज अम्मानं दोन दोन नमने फोव केला मुगो हाज बदलाक दुसरं खाण करी येत नवे म्हळ्यारी मिगे लम्म कसं म्हणतस गोतस वे कालचे पंचकदाई वायडत नव पुता आणि मस्त नारला म्हणलेस रे टकाची चडती सोय घालनो मीठ मिरसांगी फोव केला रे म्हणता दोन्ही फोव नवे बेजार लागून गेला आणि कसं करचे त्यांची खाऊन येऊ का आम्ही हा आमगे ते सेम कालचे पंचकदाई आणि आज इरुला पंडगल्ला अम्मानं इत्याक म्हणारी अम्माक सोय कंतच्या पुरसत नानवे तशी दावनो आणि कसं नाही हे श्रावण महिन पूर्ती हेंची असता चुडी पूजा हेरदीसू ते चणे पंचकदाई आणि कसं नाही गोडशे आणि कंता हयग्र की हयग्री होती कसं की त्या जट्टू आणि कसं दवा एक साईड म्हणून येतं एक मामुली असिले हेंची तुम्ही पुरा पुण्य केलेलं रे आमगे ते कसने खाणा पडे म्हळ्यारी चुडी पूजेक कसने प्रसाद आणि करची नावे आमगे ते नित्यांतुल खाणा कनी परबे प्रसादक कसने व्यत्यास असना अम्मन नाय नशी खाण केलं रे ते नित्यांतुल खाण त्यांची नावून केलं रे त्यांची ते दिस नैवेद्य तशी म्हळ्यार कसन रे बबलो मिगेल अम्मा नाव नेतरी पुराण मने फ्रूट्स कट करता मागीर तज्वेरी ड्राय फ्रूट्स आणि गाणनो देवा पूज करता नैवेद्य करता नैवेद्य दत्तरी ते पूर्ती मिक्सी घालता आणि आमक सगळ्यांक स्मूदी म्हणून दिता त्यांची ते दिस ब्रेकफास्ट आणि आता इला पळे नवनवीनची शिरीदानी पुरा त्या कसं एक घेता ताका मुगा डाळी धाव चणे डाळी धाव घालता आणि शिजयता तंतूर थोडे काढता ताका गोड्डा पिट्टी आत राहिला नव्हे कसं ते ऑर्गॅनिक म्हणून त्या कसं धाव गोडशे घालता नावे मोव घालता ताजेर एक चूरू हे बादाम मिल्काचे पिट्टी येत पडा त्या फापुडता मिक्स करता तेव्हा नैवेद्य करता आमक सगळ्यांक एक एक चमचभर मिळता आणि हे वरलेल सिजेल असतं पळा ताका पुरा नमने तरकारी घालता बिसीबेळे भात करता असल नमनेत नैवेद्य आमगे थे हा आमगे थे वर तशींची पुढे मिगेला नमन नमो नमनेचे प्रसाद नैवेद्य करचसिले चुडी पूजितव परब्दव आमके नमने उमेद असतसिले अना मनाव न्यूनो प्रसादनी कोर्न दवरनो मागीर आमक सांगचसिले कवचनज्ज कोणे अप्पडचनज्ज म्हणून देवा नैवेद्य दल मागीर आमक पुरा दितसिले हे चणे पंचकजाये कडेरी आणि कसं ना बता आता म्हाका विसरून वरे गेला कडेरी हे अष्टमी उंड ते हे पुरा तितले पुरा करतसिले आता आज नानवे तस्तो नाना म्हणते कसं नाही करचना आणि आना म्हाका शुगर आयला मिगेल अन्ना खंय शुगर येत की म्हण भैया आणि मिगेल अम्माक डायटा पिशे अशी दावनो आमका खंयचे नैवेद्य ना त्यांची खाऊची रे पयर मिगेल अम्मान देवा नैवेद्यक म्हणून गोड अप्प केलेले त्या कशी गतस त्या कसं की सिरिधान्यच केबा म्हाका तेजें नाव कळना ताका न्ही अर्का बर्गू उदलो कसं की खंय संतूर खंयची केक पीठ वाटिली आणि ताके देंची गोड हाणे संगील म्हणके काजू बी द्राक्ष पुरा घाल्ली करेक्ट 7 अप्प केली देवा नैवेद्य जाल मागीर आमकां सगळ्यांक एक एक अप्प आणि वरलेल पिठान तो मामली पोळ आणि चटणी अय्यो अशी पुरा करतात वे तुमको दोग जाणांक दम्मय म्हणटा हे खंयचेची मिगेल अम्माक दावो सांगू नाकती मिगेल अम्मा लेद्राक हाजी खबर काणकती मिगेल अम्म वरे ಸ್ವಲ್ಪ ಡಯಟ ಪಿಶೇಚಿ तूक देवोंका म्हणू कसकसन की प्रयत्न करता असता तुम्ही मात्र हे खंयचे सांगू नाकती होय्यबा मिगेल अम्माक शिप्रा कोरियत म्हण कळली म्हणारी गॅरंटी तेंची करचे मागीरी आमका पंचकजाई उंडो गोडशे आणि शिरा कसं नाही मेळना मागीरी वैरे अम्माक मात्र हे विषय कळो नका आता मनशाक मात्र नाही देवा काही डायट हा आमगेला अम्मा काही डायट नैवेद्य करनावे हे प्रास्त मग कसं ते ड्राय फ्रूट्स
असं काजू बी द्राक्षी आणि पहीर पडतं कसं त्या पंपकिन सीड्स मेलन सीड्स कसं की प्रासिल पडा त्या पुरा गाणू त्याच्यावर एक चूरू मऊ गाणू नैवेद्य करली गो त्यांची नाही गो डायट नैवेद्य हा आमगेल पुण्य म्हणी आता देवाल दयंतो बरी फ्रूट्स आणि ड्राय फ्रूट्स मात्र देवाक नैवेद्य करतात काही पुणी तरकारी देवा नैवेद्य करच म्हणा दलारी मी हरवी तरकारी सॅलड कोण बस करसील की म्हण ಗ್ಯಾರಂಟಿ ಗೋ ಮಿಗೆಲ್ಲ ಅಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ಕಳ್ಳಿ ಮಳರಿ ಗ್ಯಾರಂಟಿ ಸಲಾಡ್ ಐತಿ ದೇವ ನೈವೇದ್ಯ करता वय वय चणे उचली मुगा उचली प्रकारतात नव्हे देवाक नैवेद्याक आणि हे तरकारी ಸಲಾಡ್ नैवेद्य करता की म्हणून हा उलयता राबलरी हंगा वेळ होता स्कूला वचामो हा वगोगी स्कूला वचती पट्टंग मान राबल मळरी तुमका कसं नाही कळना अय्यो हळेमा तू इतल वेळ आमगेल पंचायती ऐकल्वे होय रे इतल वेळ तुम्ही उरलेल पूरा हांव ऐकली हा दल्लनी आमगे तेवरे डायट नैवेद्य तशी कसं नाही दाय ना भिऊ नका ती तुम्ही स्कूला वचती बाय हळेमा कसन कालैल पळयती देवा काही डायट नैवेद्य तुम्ही कोणी अशी कोर नका ती आमगेले खंच खंच परबेक खंच खंच रंदप कोरका देवाक नैवेद्य करका म्हणस्त पळयती त्या पुरा आम्ही करू का तीची ते आमगेले प्रकृती सहज दावनो बदलावण जातना प्रकृतीन तो ताजी तकीत आमगेल रंदप असता ताजी ಬಗ್ಗೆ आम्ही अनेक दिवस उरलोया काय नागर पंचमी नव्हे तुम्ही परत तयारी केला की आम्ही त्याच खातीरच हांगा येयलीं सामान पुरा घेवन सुरेखा आठ सुदी तळसिली हांव हांगा चेडू उलयत आसत नव्हे म्हण आयली हांगा कसं उलोवका म्हण मागता वतना आम्ही आनी तुमकां अनेक व्हिडियोंत मेळटा ती पूजा तयारी करची आसा तशें जावन गडबिडी येत थांवा नमस्कार